कराय मास्तरवर अजिबात प्रश्न येणार नाही. भ्रष्ममुलक ज्वालामुखीवर प्रश्न येईल. कराय गुरुजी यूट्यूबवर शिकवते, कोण्या गावचे होय? मांडवा. ठीक आहे. पाचोड, बेलगाव, एकबुर्जी असे ऑप्शन नाही राहणार. ठीक आहे. आता लक्ष द्या, भेगीय किंवा भ्रष्ममूलक कॅपलरी. ठीक आहे. भेगीय किंवा भ्रष्ममूलक ज्वालामुखी. आता लक्ष द्या बे, पृथ्वीले अशा सूक्ष्म, पृथ्वीले पहिले अशा सूक्ष्म भेगा होत्या, छोट्या छोट्या भेगा होत्या, 2-2 इंचाच्या, 3-3 इंचाच्या. आपली ठीक आहे रेगुर मृदा कशी, ठीक आहे, त्या बुड्या पडते. ठीक आहे. या पृथ्वीले अशा डायरेक्ट, लक्ष द्या बे, डायरेक्ट प्रावरणापर्यंत. ठीक आहे. ह्या शिलावरण, ह्या थर शिलावरण, ह्या प्रावरणापर्यंत ह्या का होत्या. ठीक आहे. प्रावरणापर्यंत ह्या कॅपलरी अशा शिदे भोगदाड होते. शिदे भोगदाड कुठपर्यंत? हे भोगदाड सीधे प्रावरणापर्यंत. आणि त्या प्रावरणातला खद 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 खिचडी कशी उतू जाते, अशी झाकणी दिलं खद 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 वरण, ते झाकणी अशी फडफड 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 करून करून उतू जाते ना, बस तसंच. हा इथून निघे. ठीक आहे. इथून खद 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 लावारस निघे आणि तो लावारस असा इकडे जाऊन पसरे. ठीक आहे. हा असा खद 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 निघे आणि ह्या खद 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 हा असा निघे खद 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 हा खद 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 असा मस्त. ठीक आहे. असा मस्त इथून निघे आणि मस्त आरामशीर असा आरामशीर पसरे. आता ह्या कॅपलरी होत्या तर उली उलीच निघण ना काय याच्यातून का, असा धडकन निघणार नाही. उली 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 असं उली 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 निघाला का, उली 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 पसरला असा. हा ठीक आहे. असा आणि आरामशीर पसरे म्हणजे असा. ठीक आहे. खद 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 असा लावारस निघे आणि मस्त आरामशीर पसरे. याले म्हणते भ्रष्ममूलक ज्वालामुखी. कॅपलरीमधून